नमस्कार, मी लतिका नितेश जाधव, मुक्काम पोस्ट कणकवली आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। आज आपण करणार आहोत अस्सल मालवणी स्वादिष्ट असं जेवण, ते म्हणजे मालवणी लोकांचं जिव्हाळ्याचं मेनू, तो म्हणजे कुळथाची पिठी, सुकेला बांगडा आपण जो भाजून घेणार आहोत आणि कांदा। तर लागूया याची आपण तयारीला। पिठीसाठी आपण आता टोप तापत ठेवूया। आपण ही बारीक आचेचा जो गॅस असतो साईडचा तो आपण घेणार आहोत इथे आणि टोप तापायला ठेवलाय आपण इथे। तेल टाकूया आपण एक साधारणतः एक डाव जो आपण आहे तो टाकणार आहोत। तेल तापलेलं आहे। आता आपण ह्यात मी 3 कमी तिखटाच्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत त्या आपण टाकूया। आपण सर्वप्रथम मिरच्या का टाकतोय की मिरच्याचा जो तिखटपणा असतो हा तेलात उतरतो आणि पिठीला खूप छान चव लागते, एकदम तिखट अशी। त्यासाठी आपण मिरच्या अगोदर टाकल्या। व्यवस्थित मिरच्या भाजल्या ना की आपण त्यामध्ये राई टाकणार आहोत। राई ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी तर टाका, नाही टाकली तरी चालते, पिठीची चव काही बदलणार नाही। राई थोडी तडतडली की इथे मी 3 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या टाकूया। लसणाला थोडा तांबूस कलर आलेला आहे। आता इथे मी छोटा लहान कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो आपण टाकणार आहोत। व्यवस्थित आपण परतून घेऊया। थोडंसं मीठ टाकायचं आहे म्हणजे आपला कांदा लवकर शिजेल। चिमटीभर। कुळथाची पिठी म्हटलं की जुन्या काळापासून ते आतापर्यंत सर्वांच्या आवडीची, 2 तास जास्तच गेले पाहिजे जेवताना। नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। आपला कांदा मऊ पडेपर्यंत किंवा शिजेपर्यंत इथे मी पिठी घेतली आहे। हा जो चमचा आहे, छोटा चमचा आहे, 3 चमचे मी घेतलेली आहे पिठी याच्यामध्ये। आणि मी ही आधी 1 तास भिजत ठेवलेली आहे, म्हणजे आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा गुठळ्या पडत नाही। बघा तुम्ही, एकही गुठळी तुम्हाला दिसणार नाही, आपोआप ती व्यवस्थित होते। फक्त पिठी टाकायची, पाणी टाकायचं आणि भिजवून ठेवायची। 1 तासाने आपण ती मिक्स करू शकतो, गुठळ्या येणार नाही आपल्याला। म्हणजे पिठी पण करताना आपल्याला शिजते पिठी, त्या गुठळ्या होत नाही पिठीच्या। त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत। हळद तुम्ही तेलात सुद्धा टाकू शकता किंवा पिठी टाकली तरी चालेल, पण तेलात करपते त्याच्यामुळे कडू लागते कधी काही, त्याच्यामुळे आपण एक छोटा चमचा आपण हळद टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मिरची, कांदा, लसूण व्यवस्थित आपलं झालेलं आहे। आपण जे मिक्स केलेलं होतं पिठी पाण्यामध्ये ती आपण टाकलेली आहे आता, आणि हा टोप पाण्याने आपण धुवून घेऊया। आणि हा आपण पाणी ओतणार, तुम्हाला जेवढी हवी तुमच्याकडे माणसं ज्या प्रमाणात आहेत त्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने करू शकता। आणि पातळच करायची, त्यामुळे पिठी जेव्हा शिजते ती आपण शिजवणार आहोत तेव्हा ती आपोआप घट्ट होते। तुम्ही आधीच घट्ट ठेवली तर ती एकदम पूर्ण अशी सुका होईल, सुकी जेव्हा आपण भाकरीसोबत पिठी खातो सुकं करून तशी ती होईल, भातावर खाताना नाही आपल्याला। त्याच्यामुळे आपण थोडं पातळच ठेवणार आहोत, म्हणजे आपल्याला जेणेकरून आपल्याला भातावर खाता येईल। गॅस आपल्याला मीडियम आचेवर ठेवायचा आहे। आता जो आपण बारीक केला होता फोडणी टाकताना तो आता मीडियम आचेवर ठेवायचा आहे। त्याच्यामध्ये आपण स्वादानुसार किंवा आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे। ही आता एवढी पातळ आहे, जेव्हा शिजेल ना तेव्हा ती पूर्ण घट्ट होऊन जाईल। थोडीशी कोथिंबीर टाकूया, बारीक चिरलेली कोथिंबीर। बारीक अशी आपल्याला पिठी शिजवून घ्यायची आहे। पिठी शिजते आहे,
तोपर्यंत आपण इथे बांगडा भाजून घेऊया सुका. सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना, मस्त असा बांगडा भाजून घेणार आहोत आपण. आपली जाळी असते ना, ती घेतली तरी चालेल. बाळी जाळी मिळते, गॅसवर ठेवून आपण भाजू शकतो. ती माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट गॅसवर भाजते. चूल तर नाही आहे इथे. गावी मस्त चुलीत टाकायचं पिठी होईपर्यंत आणि मस्त कुळथाची पिठी, भात आणि मस्त भाजलेला सुका बांगडा. स्वर्ग सुख कोकणातलं. तुमच्याकडे घरी जाळी असेल तर अतिउत्तम, आणि नसेलही तर सुद्धा आपण आता भाजू शकतो. काही गॅसचा वगैरे वास येत नाही तर मच्छीला छान लागते. चाकरमानी किंवा मुंबईकर गावी जातो, आवर्जून हा जेवणाचा बेत आखला जातो आपल्याकडे. मस्त म्हणजे 5 पकवानापेक्षा ह्या बेत जो आहे कुळथाची पिठी, सुका बांगडा, ह्याला डिमांड खूप जास्तच आहे जरा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन नवीन ज्या पुढच्या व्हिडिओ असतील त्या तुमच्या मोबाईलवर लगेच तुम्हाला सर्वात पहिले दिसतील. आता ह्यात आपण कोकम टाकायचा असतो. म्हणजे गावी आपण जे पिठी करतात तेव्हा कोकम टाकला जातो. 1-2 असे कोकम टाकतात. माझ्या घरात आवडत नसल्यामुळे मी कोकम टाकलं नाही आहे. पण तुम्हाला आज आवडत असेल पिठीमध्ये कोकम तर तुम्ही नक्की टाका, खूप छान लागते पिठी. तर तयार आहे आपलं कुळथाची पिठी. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण जेवण वाढायला घेऊया. तयार आहे आपलं कोकणवासियांचा सर्वात आवडता मेनू, ते म्हणजे पिठी भात, सुकेला बांगडा आपण जो भाजून घेतलाय तो, आणि सोबतीला कांद्याची जोड. असं सुंदर जेवण तयार आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर जेवायला या. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता भेटूया पुन्हा लवकरच एक नवीन रेसिपीसोबत.